वेतोबाचा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या सोहळ्यासाठी बरेच भाविक या ठिकाणी श्रीदेवी वेतोबाच्या दर्शनासाठी येत असतात आणि त्यातही आता आमचे मित्र आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते MK गावडे हे या ठिकाणी श्रीदेवी वेतोबाच्या दर्शनासाठी इकडे आलेले आहेत। तसेच एक भाजपचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक विशाल परब हे या ठिकाणी श्रीदेवी वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत। या दोघांचंही आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं आम्ही वेतोबा देवस्थानच्या वतीनं आम्ही इकडे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो। विशेषतः वेतोबा देवस्थान किंवा देवस्थान म्हटलं की आम्ही राजकीय कुठचाही पक्षनिवेश न करता राजकीय पक्षाच्या बाहेर सर्व मित्र आत्ता आपण बघितलं विशाल परब MK गावडे वगैरे सर्व की कुठेही एक राजकीय पक्षाच्या बाहेर जाऊन देवस्थान किंवा गावाच्या हितासाठी नेहमी हे आम्हाला MK गावडे तर आमच्या नेहमीच संपर्कात असतात। आम्हाला नेहमी नित्य आमच्या वेतोबाच्या कुठल्याही कार्यक्रमात आम्हाला नेहमी साथ देत असतात, सहकार्य करतात, मार्गदर्शन करतात। तसेच आत्ताच आमचे मित्र नवीन एक झाले म्हणजे आत्ता ते आजच आले या ठिकाणी आम्हाला ऐकून माहीत होतं की विशाल परब हे नियमित संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांचं नाव आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाहेरही नाव आहे। विशेषतः कुठच्याही अडीअडचणीच्या किंवा कुठच्याही काळात त्यांचं सहकार्य मोलाचं असतं। या ठिकाणी आम्हालाही त्यांचं आता मार्गदर्शन आणि सहकार्य मिळेल अशी मी अपेक्षा करतो। आपण सर्वांचं या ठिकाणी मी वेतोबा देवस्थानच्या वतीने स्वागत करतो। चांगल्या प्रकारे आयुष्य आरोग्य या गेट होणार पुढे आपण आज वैशाख शुद्ध पंचमी वेतोबाचा आजचा हा 28वा वर्धापन दिन आज या ठिकाणी दिमाखात आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा होत आहे। अक्षय तृतीयेपासून गेल्या 2-4 दिवसापासून या ठिकाणी धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहेत। पहिल्या दिवशी या ठिकाणी महारुद्राभिषेक आज सुरू असून आता आज त्याच्या पूर्णाहुतीने आज सगळ्याची सांगता होणार आहे। अशा प्रकारे धार्मिक विधीनंतर या ठिकाणी संध्याकाळचा नियमित या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन होतं। आज या ठिकाणी आपण बघितलात तर हजारो भाविक रांगेत राहून श्रीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत। आता दुपारनंतर या ठिकाणी भयंकर असे या दर्शनासाठी वाढ होणार आहे। तसेच दुपारी त्या ठिकाणी 1 वाजता बरोबर महाप्रसादाचंही आयोजन केलेलं आहे। इथे येणाऱ्या प्रत्येक भक्तानं
या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आम्ही आमच्या कमिटीतर्फे आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत। या ठिकाणी मला वाटतं आता सांस्कृतिक कार्यक्रमाचा रिझल्ट आम्ही 28 तारीखपर्यंत या ठिकाणी ठेवलेला आहे। आज वसंतराव आचरेकर कृषी प्रतिष्ठान कणकवली यांचा संगीत तुका म्हणे हा कार्यक्रम नाटक हे आज या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे। ज्या नाटकाला राज्यस्तरीय पारितोषिक मिळालेलं आहे असं हे नाटक या ठिकाणी आज सादर होणार आहे। उद्या एक गोव्याचा एक ऑर्केस्ट्रा या ठिकाणी उद्या सादर होणार आहे। तसंच परवा आरोलकर दशावतारी नाट्य मंडळाचा एक सौजन्याची एक ट्रिक्सिनयुक्त नाटक या ठिकाणी होणार आहे। आणि त्यानंतर आपल्या गावातल्या लोकांनी एक बसवलेलं हरवल्ली प्रोडक्शनचं एक सौजन्याची ऐशी तैशी असं एक 28 तारीखला या ठिकाणी नाटक आहे। आणि अशा प्रकारे हा एक पूर्ण आठवडा या ठिकाणी एक धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणानं देवाचा वर्धापन दिन उत्साहात असा या ठिकाणी साजरा होत आहे। विशेषतः गोवा त्याच्यानंतर कोल्हापूर मुंबई पुणे या भागातील बहुतेक सगळे भाविक आज बऱ्याच या ठिकाणी श्रीच्या दर्शनासाठी आलेले आहेत। या सर्व भाविकांचं श्रीदेव वेतोबा देवस्थान विश्वस्त समितीच्या वतीनं मी स्वागत करतो। आणि अशाच प्रकारे ह्या नवसाला पावणारा देव अशी ह्या देवाची जी खाती असल्यामुळे बरेच लोक आपल्या नवसपूर्तीसाठी किंवा देवाकडे अन्य मागण्यासाठी देवाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात। अशा प्रकारे आजच्या आजचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे। आमचे सगळे माऊली देवस्थानचे सगळे गावकर मानकरी या ठिकाणी वेतोबाच्या दर्शनाला वेतोबाच्या भेटीला आले आणि आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो। आणि विशेष म्हणजे आमचं माऊलीचं आणि हे वेतोबाचं हे आत्ता आमचे नावरांनी सांगितल्याप्रमाणे फार पूर्वीपासूनचे एक अगदी दृढ संबंध आहेत। अगदी जसं नातं असतं तसंच आहे। आमच्या वेतोबाकडे कुठलाही उत्सव सण असतात की आम्ही त्यांना सन्मानानं तिथं माऊलीला निमंत्रण दिलं जातं आणि या सन्मानाचा ते स्वीकार करत आपले हे माऊलीचे सगळे गावकर मानकरी या ठिकाणी वेतोबाच्या भेटीला येतात। तसंच माऊलीकडे काहीतरी उत्सव सण समारंभ असला की ते आपल्या या ठिकाणी वेतोबालाही सन्मानानं निमंत्रण देतात आणि त्या सन्मानाचा आम्ही स्वीकार करून आमचे गावकर मानकरी त्या ठिकाणी नियमित म्हणजे माऊलीच्या दर्शनासाठी जात असतात। अशा प्रकारे ही पिढीजात आज या ठिकाणी चालू आहे आणि ही पिढीजात परंपरा या ठिकाणी आजपर्यंत ही जपलेली आहे। पुढेही अशाच प्रकारे ही जपली जाणार आहे। सावंतवाडी संस्थानचे राजे बाळराजे आणि युवराज लखमराजे या ठिकाणी मुद्दाम आपल्या वेतोबाच्या दर्शनासाठी
आमच्या ह्या आरवलीत आलेले आहेत. आम्ही सन्मानानं त्यांना निमंत्रण देतो आणि आमच्या सन्मानाचा एक मान राखून आणि वेतोबा चरणी ते प्रतिवर्षी इथं वेतोबाचे म्हणजे शिवरामराजेंपासून तर आम्हाला अगदी माहिती आहे की ही जी परंपरा आहे ती अखंड परंपरा राजेसाहेबांनी अजूनही या ठिकाणी चालू ठेवलेली आहे आणि यापुढे युवराज आपली ती चालू ठेवतील. त्यांनी आपल्या वाईटमध्ये दिलेलं आहेच. सावंतवाडी संस्थान ज्यावेळी म्हणजे संस्थानकालीन सगळा हा कारभार होता त्यावेळी सावंतवाडी संस्थांचा इकडे अधिकार आणि सावंतवाडी संस्थांचा मान असा ह्या वेतोबाच्या कारभारात आणि वेतोबाच्या नित्यनियमित कारण त्यांचा सरकारी पाहुणेर म्हणून हा सावंतवाडी संस्थांचा प्रतिवर्षी या ठिकाणी होत असतो आणि वेतोबा देवस्थानच्या वतीनं तो केला जातो आणि अशाच प्रकारे तोच संदर्भ धरून आमचा वेतोबा देवस्थानतर्फे ह्या राजेसाहेबांना राजघराण्याला खास सन्मानानं आम्ही निमंत्रित या ठिकाणी करतो आणि त्या आमच्या सन्मानाच्या निमंत्रणाचा ते अगदी आदरपूर्वक सन्मान करतात आणि या ठिकाणी प्रतिवर्षी वेतोबाची जत्रा म्हणा किंवा वेतोबाचा असा वर्धापन दिन म्हणा या वर्धापन दिनाला ते आवर्जून या ठिकाणी वेतोबाच्या दर्शनासाठी उपस्थित असतात. आम्हाला नियमित मार्गदर्शन या ठिकाणी त्यांचं लाभलेलं असतं आणि आपणाला हे वेतोबा संस्थानच आहे. वेतोबाकडे सुद्धा त्यांनी संस्थान सुपूर्द केलं आहे की ह्या राजघराण्याचंच आहे हे आणि हे संपूर्ण इथलं जे वेतोबाच्या गावात आरवली गावात आमची जी सगळी जमीन किंवा जे काय आहे हे सगळं संस्थानकालीन त्यांनी वेतोबा संस्थानाला समर्पण केलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या संस्थानात त्यांचा मान आहे आणि त्या मानाने आम्ही त्यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. आमच्या मानाचा ते स्वीकार करतात आणि येतात ते आदरपूर्वक या ठिकाणी आले. येताना युवराजांना पण घेऊन आले म्हणजे त्यांना पुढचा कारभार त्यांना कळण्यासाठी म्हणून मी त्यांचं खरोखरच आदरपूर्वक इथे या ठिकाणी वेतोबाच्या स्वागत करतो आणि त्यांचा उत्तरोत्तर आपलं त्यांना चांगला दीर्घायू लाभो असं मी वेतोबा चरणी प्रार्थना करतो. नमस्कार सगळे भक्तमंडळींना. आज या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे आरोलीचे श्रीदेव वेतोबांचं आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज आम्ही इथं उपस्थित आहे. राजघराण्याच्या मंडळी पारंपरिक हे आरोली शिरोडा सावंतवाडीच्या संस्थानामध्येच होतं आणि त्यामुळे येणं जाणं कायम आमचं होतं. त्या निमित्ताने थोड्या वर्षापूर्वी इथं त्यांची मूर्ती स्थापन झाली होती, बदलली होती. अगदी जुना देऊळ आहे, आपल्याला आठवत सगळ्यांना माहीत असणार भक्तमंडळाला की फार हे पारंपरिक अगदी जुनं फार प्राचीन काळापासून हे मंदिर उभं आहे आणि त्या निमित्ताने कधी कधी मूर्त्या बदलायला लागतात आणि त्या निमित्ताने मी आणि माझ्या मातोश्री राजमाता सतोशीला आम्ही त्या दिवशी हजर होतो आणि हे कार्यक्रम दरवर्षी ठेवलेलं जातं आहे. 4-5 दिवसाचा कार्यक्रम होतो आहे आणि त्या निमित्ताने आम्ही इथं दर्शनला येतो. आरोलीचा एक भाग आहे की हे श्रीदेव वेतोबाचं एक फार मोठं विश्वास लागतो त्यांचा आणि गोव्याच्या मंडळी मिळतात. गोव्याचे का मंडळी येतात का ते शेवटी संस्थानीच होते म्हणजे उत्तर गोव्याचे लोक जे इथं प्रामाणिक येतात शेवटी ह्याच सावंतवाडी संस्थानाचे होते ते आणि इथं उत्सव मोठा बनला जातो. आज 3-4 दिवसाचा प्रसाद असतोय दररोज महाप्रसाद. त्यानिमित्ताने आम्ही इकडं आज हजेरी दाखवतोय देवापुढं देवाचा आशीर्वाद मागतोय. त्या बाबतीने मी सगळ्यांना आमच्या वतीने तुमच्या सगळ्यांसाठी आशीर्वाद मागतोय आणि सगळ्यांना शुभेच्छा आज दिवसासाठी. Ah
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.